ढवळपुरी अत्याचार प्रकरणी आमदार दातेंचा विधानसभेत संतप्त आवाज। आरोपीस कठोर शिक्षा व जलदगती न्यायालयात खटला चालवा। पारनेर तालुक्यातील ढवळपुरी येथे घडलेल्या अल्पवयीन मुलीवरील अमानुष अत्याचार प्रकरणी पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार काशीनाथ दाते सरांनी विधानसभेच्या अधिवेशनात औचित्याचा मुद्दा उपस्थित करत ठाम व आक्रमक भूमिका मांडली। अधिवेशनात बोलताना आमदार दाते सर यांनी संबंधित घटनेचा घटनाक्रम सभागृहासमोर मांडताना सांगितले की ढवळपुरी गावातील दुर्गादेवी वारकरी शिक्षण संस्थेचा अध्यक्ष असलेला कीर्तनकार यशवंत एकनाथ थोरात उर्फ अण्णासाहेब गुंजाळ याने एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना 10 मार्च 2026 रोजी उघड झाली असून संबंधित मुलगी 8वीत शिकत असून आरोपीने पीडित मुलीच्या कुटुंबाला ठार मारण्याची धमकी देत गेल्या 3 वर्षांपासून तिच्यावर सातत्याने अत्याचार करत आलेला आहे। यापूर्वी मी 2 हाफ मर्डर केले असल्याचे सांगत तू कोणालाही सांगितले तरी तुझ्या आई-वडिलांना व भावाला मारून टाकीन अशी भीती दाखवत संबंधित आरोपीने ढवळपुरी व परिसरातील काही महिला व युवतींना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून व पैशांचे आमिष दाखवून त्यांच्यावर अत्याचार केल्याचे निदर्शनास आले आहे। तसेच या तथाकथित महाराजाने 4 विवाह केलेले असून घटना घडली त्या दिवशी संबंधित आरोपीने या अल्पवयीन मुलीला घरी बोलावून तिला बांबू व इतर साधनाने मारहाण केली। एवढ्यावरच तो थांबला नाही तर स्वयंपाक करण्याची पकड गरम करून त्याचे चटके तिला दिले आहे, ज्यामुळे त्या मुलीला चालणेही अवघड झाले आहे। दरम्यानच्या काळात पीडितेला मानसिक व शारीरिक छळ सहन करावा लागला। आरोपीने तिला धमकावून गेले 3 वर्ष हा प्रकार लपवून ठेवला होता। मात्र अखेर धैर्य एकवटून पीडितेने घडलेला प्रकार उघड केल्यानंतर हा धक्कादायक प्रकार समोर आला। या घटनेनंतर ढवळपुरी गावासह संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे। अशा विकृत प्रवृत्तीला कोणतीही माफी नाही। संबंधित आरोपीवर कठोरात कठोर कारवाई होऊन त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे आणि पीडितेला तातडीने न्याय मिळावा यासाठी हा खटला जलदगती न्यायालयात चालवण्यात यावा अशी ठोस मागणीही त्यांनी केली आहे। महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न अत्यंत गंभीर असून अशा घटनांवर कडक कायदेशीर कारवाई करणे गरजेचे असल्याचे ठाम मत आमदार दाते यांनी यावेळी व्यक्त केले। मागील आठवड्यात कानूर पठार येथील 2 अल्पवयीन बहिणींवर अत्याचार झाल्याची घटना घडलेली असतानाच पुन्हा ही घटना घडलेली आहे। पारनेर तालुक्यात सध्या महिलांवरील अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ झाली असून अशा प्रकारच्या गुन्ह्यातील आरोपींच्या विरोधात जलदगती न्यायालयात खटले चालवून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे। आमदार काशीनाथ दाते सर। काशीनाथ दाते तुमचं 3दा नाव अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील ढवळपुरी तालुका पारनेर येथील श्री दुर्गादेवी वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष असलेले कीर्तनकार यशवंत एकनाथ थोरात उर्फ अण्णासाहेब गुंजाळ यांनी एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना दिनांक 10 मार्च 2026 रोजी व त्या सुमारास उघडकीस आलेली आहे। पीडित मुलगी इयत्ता 8वीत शिक्षण घेत असून आरोपी याने पीडितेला तिच्या संपूर्ण कुटुंबाला ठार मारण्याची धमकी देत गेल्या 3 वर्षापासून तिच्यावर अत्याचार करत आलेला आहे। यापूर्वी 2 हाफ मर्डर केले आहेत असं म्हणून संपूर्ण कुणालाही सांगितलं तरी तुझ्या आईवडिलांना आणि भावाला मारून टाकेल अशी भीती तो घालत आहे। अशा प्रकारे ढवळपुरी व परिसरात काही महिला व युवतींनाही प्रेमाच्या जाळ्यात अडकून तसेच आर्थिक आमिष दाखवून त्यांच्यावर वारंवार अत्याचार केल्याचे निदर्शनास आलेलं आहे। तसेच या तथाकथित महाराजांनी 4 विवाह केलेले आहेत। 10 मार्च 2026 रोजी या नराधम महाराजांनी तिला घरी बोलावून बांबूने व इतर लाकडी साधनाने मारहाण केली। तेवढ्यावर थांबलं नाही तर स्वयंपाकाची पकड घेऊन त्या पकडीनं गरम करून चटके तिला दिलेले आहेत, त्यामुळे तिला चालणे देखील कठीण झालेले आहे। पारनेर तालुक्यात अल्पवयीन मुलीवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे। गेल्या आठवड्यात पारनेर तालुक्यातील कानूर पठार येथे 2 अल्पवयीन बहिणीवर अत्याचार झालेला आहे। या संदर्भामध्ये या आरोपीवर कडक कारवाई करून त्याला जामीन न देता त्याच्यावर फास्ट ट्रॅक मध्ये केस चालवून त्याला नमस्कार। मुंबई विद्यापीठात